कोवळा कळांचे इथे फुलोरे, कोवळा कळांचे इथे फुलोरे, चंद्र चांदण्या चमचम तारे, काव्य कथा अनुरूप न्यारे, मनातले सारे मनातले सारे। माणूस चप्पलचा तुटलेला अंगठा 2 रुपयात शिवून मिळतो, पण अमुक एक मोची 5 रुपये मागतो म्हणून अंगठा शिवून घेत नाही, तर तडक 500 रुपयाचा नवीन बूटच विकत घेतो। माणूस एका खोलीचा ताबा सख्या भावाकडून मिळावा म्हणून कोर्टात जातो, आणि त्याच वेळी एकरावारी जमीन वृद्धाश्रमाला दानही देऊन टाकतो। माणूस हातातलं सुख सुख नाहीये म्हणून भिरकावून देतो, चकचकाटाच्या मागे धावत सुटतो। खरं सांगायचं तर सुख दुःख समजावून घेण्याच्या भालगडीत स्वतःच गोंधळून गुरफटलेला असतो, पण रियल फॅक्ट अशी असते की आपल्यातला माणूस आपणच शोधायचा असतो। डॅडी म्हणाले होते, संसार म्हणजे जबाबदारी, पण हे नाही सांगितलं की नवरा म्हणजे आडकेत्यातली सुपारी। आई शेवटी आई असते, मुलाची बायको तिच्या दृष्टीने परकीच कुणीतरी बाई असते। लग्नाआधी 8 वाजता मी उठलो तर म्हणायची, पड रे अजून थोडा वेळ, 8 तर वाजतायत। आता 7 वाजले बायकोला उठायला तर आवाज देते, किती लोळताय काही काळ वेळ। बायको लग्नाआधीची प्रियसी म्हणायची, तुझी माणसं म्हणजे माझं जग। आता म्हणते, घरात भरलेत नुसते एक एक नग। काही वेळा घरी कुणाशीच कुणी काही बोलत नसतं, शांत शांत किती बरं वाटतं, पण ते तसं नसतं। कोपऱ्या कोपऱ्यातून सारखं काहीतरी धुसपुसतं, आई येते कान पिळून जाते, बायको जवळ घेते पण कान पिचक्या देते, दोघी समोरासमोर येतात, जिभा सुटतात सैल, आपण गप्प राहायचं एकदम नील, तुतारीच्या रणघोषात आंतरराष्ट्रीय पदव्या मिळतात। शुंभ हा शुंभ नंदी बैल, नुसता नंदी बैल। डॅडी तुम्ही थोरात, व्यवसायातल्या सगळ्या गेमा शिकवल्या भारी भारी, पण नाही शिकवलं कशा रिपेअर करायच्या घरातल्या तार तुटल्या सतारी। चालू आहे तिन्ही त्रिकाळ येथे दीडदा दीडदा, तुम्हालाही दिसतंय खरं। शहराच्या मध्यवस्तीत सापडला 5 फूट अजगर, दर वाच पेपर, अगम्य लफडी संसारी कशी सांभाळती नरनारी। यू आर राईट डॅडी, संसार म्हणजे जबाबदारी, संसार म्हणजे जबाबदारी। पुला खालून खूप पाणी वाहून गेलं। जे लहानपणापासून मुलखाची हट्टी, माहेरी येणार नाही म्हणाली, बाळणपण सासरी चुरकलं झालं। जेच्या सासूबाई काही बोलल्या नाहीत, पण पोरीचं सगळं अगदी मनापासून केलं त्यांनी। रीतीप्रमाणे पहिल्या बाळणपणाचा खर्च म्हणून जेच्या बाबांनी चेक सुद्धा पाठवला। कसले हे इगो, कसला स्वाभिमान, मनातून एकमेकांसाठी कणकण तुटायचं, पण वाईट वाटलं तरी सॉरी नाही म्हणायचं, एकमेकांवर जीवापाड प्रेम तर करायचं, पण हाक आली तरी तोंड नाही दाखवायचं। वाटतं जर मनातून तर बोलून दाखवावं, आला असेल राग तर मनसोक्त चिडावं, मनातलं प्रेम मनात ठेवायचं, स्वतःला स्वतःपासून लपवायचं, स्वतः उन्मळून पडायचंच, दुसऱ्यालाही मोडून टाकायचं, न बोलता गैरसमज वाढवत ठेवायचं, आणि नशिबाला बोल लावत एकाकीपणाला बोलावत राहायचं। जे आई झाली त्याच्याच दुसऱ्या दिवशी मला एकटं या जगात ठेवून जेची आई गेली। जे आली पण रडली नाही,
तिच्या सासूबाई मात्र खूप रडल्या, म्हणाल्या चुकले, खूप चुकले, खूप चुकले आयुष्यात, वाईट वागले मी. आता जेची आई हुई कायमसाठी. शब्दांचं जंजाळ, वेळ निघून जाते हातातून, उरतो नुसता भावनांचा गाळ. जपणार नसो आयुष्यात तर जोडूच न येत नाती. उद्ध्वस्त होतात मन आयुष्य, काय मिळतं उंजळीत हाती. तो सर्वसाक्षी बंधमुक्त पक्षी, ईश्वर त्याचे नाव. माना मानू नका, अखेर तेच आपुले गाव. मरणानं माणूस दुरावणं कोणालाच टाळता येणारं नसतं, पण जिवंत असताना एखाद्याच्या मनात न उरणं हे खरं दुर्दैव असतं. पुलाखालून खूप पाणी वाहून गेलं.